ताणतणाव खूप आल्यामुळे कॉर्टिझॉल लेवल आपली वाढते आणि त्या सगळ्याचा परिणाम होतो की तुमचं वजन वाढायला सुरुवात होते. झोप आणि लठ्ठपणा याचाही एक संबंध आहे, तो नेमका कसा काय? बऱ्याच जणांचा असा समज असतो की मग साखरेला पर्याय म्हणून गुळ चालेल, तर असं नाही. ती दोघं एकमेकांची सख्खी भावंड आहेत. त्यामुळे सेंट्रल ओबेसिटी कमी करणं फार महत्त्वाचं आहे. आपली लाईफस्टाईल थोडीशी निसर्गाप्रमाणे केली पाहिजे की पोटभर खाऊन सुद्धा आपल्याला डाएट करता येतं. फक्त आपण ते काय खायचं हे महत्त्वाचं आहे. निसर्गाने असं ठेवलेलं आहे की असं एका गोष्टीने किंवा एका एक्सरसाइजने एका ठिकाणचं फॅट कमी झालं असं कधीच होत नाही. पण स्वतःच स्वतःचा डाएट प्लॅन ठरवत असतो, हे अतिशय चुकीचं आहे. वजन वाढतंय पण नेमकं का? फक्त पोट सुटलं म्हणजे लठ्ठपणा म्हणायचं का? वजन कमी करणारी इंजेक्शन्स खरंच सुरक्षित आहेत का? आणि डाएट करूनही वजन पुन्हा का वाढतं? नमस्कार, कोकण 7 लाईव्हच्या डॉक्टर लाईव्ह या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय आहे लठ्ठपणा. एक असा आरोग्याचा प्रश्न जो आज लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत अनेकांच्या आयुष्यावर परिणाम करतोय. या विषयाशी संबंधित अनेक समज, गैरसमज, वैज्ञानिक तथ्य आणि योग्य उपाय याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत आहेत स्त्रीरोग तज्ज्ञ, आहार तज्ज्ञ डॉक्टर गौरी गणपत्ते मॅडम. डॉक्टर लाईव्हच्या या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. धन्यवाद. जसं मी म्हटलं की आज हा आरोग्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे लठ्ठपणा. पण आजकाल लठ्ठपणा एवढा का वाढतो? अगदी लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत सगळ्यांकडे ही समस्या दिसते. बरोबर आहे. लठ्ठपणा वाढायला लागलाय हे असा अचानक वाढलेला नाहीये. ह्या पिढीमध्ये म्हणजे आता जी जनरेशन वाढतीये त्याच्यामध्ये वाढण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपली लाईफस्टाईल बदललेली आहे. आणि नुसतीच लाईफस्टाईल बदललेली नाही आहे, तर आपलं खाणं पिणं, आपली दिनचर्या हे सगळं बदललेलं आहे. म्हणजे आता आपण बैठी दिनचर्या फॉलो करायला लागलेलो आहोत. पूर्वी इथून तिथे जायचं असेल तर आपण चालत जायचो किंवा गाड्या नव्हत्या अवेलेबल, त्यामुळे चालण्याशिवाय पर्याय नव्हता. आता बिल्डिंगमध्ये लिफ्ट असतात, खाली उतरलं की गाड्या असतात, त्यामुळे आपलं चालणं कमी झालेलं आहे. प्लस आपल्याला ऑफिस वर्क आजकाल जास्ती आवडायला लागलं आहे. आजकालची तरुणाई तर कॉम्प्युटरच्या समोर असते, त्यामुळे कॉम्प्युटरचा म्हणजे कॉम्प्युटर म्हणण्यापेक्षा असं बैठं काम वाढायला लागलं आहे. दुसरं म्हणजे बेकरी प्रॉडक्ट्स. आपण इतके बेकरी प्रॉडक्ट्स खायला लागलेलो आहोत. मी म्हणेन की आमच्या जनरेशनच्या वेळेला मी 5वी 6वीत असेपर्यंत आम्ही बिस्किट हा प्रकार, नानकटाई हा प्रकार बघितलाच नव्हता. पण आता 5व्या 6व्या महिन्यापासून मुलांना बिस्किट भरवलं जातं. आणि कुठलाही बेकरी प्रॉडक्ट असेल तो ट्रान्स फॅटशिवाय बनला जात नाही. आणि ट्रान्स फॅट हे आरोग्यासाठी खूप घातक आहे. म्हणजे हा एक खूप मोठा विषय आहे खरं तर. त्याच्यानंतरचा विषय येऊ शकतो की आपल्या जेवणामध्ये आजकाल कॅलरीचं प्रमाण खूप वाढायला लागलं आहे. म्हणजे आपण फेस्टिव्ह फूड किंवा हाय शुगर असलेले आपण कोल्ड्रिंक्स पितो, त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला ओबेसिटी वाढते. आणखी एक महत्त्वाचं कारण आहे म्हणजे ताणतणाव. ताणतणाव आल्यामुळे आपल्यावरती म्हणजे ताणतणावामध्ये काही जण ना अधिक प्रमाणामध्ये खातात आणि त्याच्यामुळे सुद्धा परिणाम होतो. दुसरं म्हणजे तुमच्या आहारामध्ये जे काही तुम्ही प्रॉडक्ट घेता आहात त्याच्यामध्ये प्रोसेस्ड फूड, जंक फूड ह्यांचं प्रमाण असेल तर त्याच्याने सुद्धा ताणतणाव वाढतो. मोबाईल स्क्रीन जास्ती प्रमाणामध्ये बघणं, ज्याच्यामुळे तुमचा मेलॅटोनिन नावाचं जे स्लीप हार्मोन आहे ते पण बिघडतं. त्याच्यामुळे तुमचं सगळं सायकल बिघडतं. ताणतणाव खूप आल्यामुळे कॉर्टिझॉल लेवल आपली वाढते आणि त्या सगळ्याचा परिणाम होतो की तुमचं वजन वाढायला सुरुवात होते. त्यामुळे आजकालच्या तरुणाईचं किंवा इवन आमच्या पण जनरेशनचं जे वजन वाढतंय ते फक्त खाण्यामुळे वाढत नाहीये, तर चुकीच्या लाईफस्टाईलमुळे हे वजन वाढ झालेली आहे. पण आता ही चुकीची लाईफस्टाईल तुम्ही त्याचे वेगवेगळे पैलू समजवून सांगितले आहेत, पण त्याचबरोबर तुम्ही असा उल्लेख केला आहे की झोप आणि लठ्ठपणा याचाही एक संबंध आहे, तो नेमका कसा काय? म्हणजे माझी झोप आणि माझं वाढत चाललेलं वजन याचा काय संबंध असू शकतो? खूप जवळचा संबंध आहे. पूर्वीच्या काळी असं होतं ना की लाईट नव्हते, त्यामुळे सूर्यास्त झाल्यानंतर सगळीकडे काळोख व्हायचा, त्यामुळे झोपायच्या वेळा पण लवकर होत्या. 7 ते 8 तासाची नॅचरल झोप मिळणं खूप गरजेचं झालेलं आहे. आणि आताच्या काळामध्ये रील बघत बसतायत किंवा रात्रीचे लेट नाईटपर्यंत सोशल मीडियावरती जागरण करतायत. 1 आणि 2 हे रुटीन टायमिंग झालेलं आहे. आणि मग सकाळी उठायचं उशिरा, हा पण एक प्रकार झालेला आहे. ह्याच्यामुळे तुमचं बायोलॉजिकल क्लॉक असतं ना शरीराचं, ते बिघडलेलं असतं.
ते बिघडलं की तुमचा हार्मोनल बॅलन्स आहे हा सगळा बिघडतो. आणि मी मगाशी म्हटलं तसं की तुमची झोप नीट न झाल्यामुळे, स्ट्रेस वाढल्यामुळे तुमचं मेलॅटोनिन आणि कॉर्टिझॉल ह्या दोन्ही लेवलचे जे हार्मोन्स, या हार्मोनच्या ज्या लेवल्स आहेत ह्या सगळ्या बिघडतात आणि त्याचा शरीरावरती मग वाईट परिणाम व्हायला लागतो. कारण एक हार्मोन दुसऱ्या हार्मोनसाठी मदत करतं, म्हणजे ती एक रिले रेस असते खरं तर. आणि हे हार्मोनचं संतुलन व्यवस्थित असणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे झोप पुरेशी असणं हे आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जसं म्हटलात की फक्त खाणं हेच लठ्ठपणा वाढण्याचं एकमेव कारण नाही आहे, अशी अनेक कारणं आहेत. ते आता हळूहळू आपण उलगडत जाणार आहोत. अनेकदा असं होतं किंवा असं अनेकांना वाटतं की माझं पोट सुटलं आहे म्हणजे मी जाड झाली आहे, असं आपण म्हणायचं का, की ह्यालाच आपण ओबेसिटी असं म्हणतो? नाही, हा ओबेसिटीचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे, ज्याला आम्ही सेंट्रल ओबेसिटी म्हणतो. म्हणजे पोटाच्या एरियामधलं जे फॅट वाढतंय, खरं तर हे हळूहळू वाढायला लागतं, पण ते वेळच्या वेळीच कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. कारण ज्यांच्यामध्ये सेंट्रल ओबेसिटी असते त्यांच्यामध्ये पुढे जाऊन डायबिटीज, ब्लड प्रेशर, IHD म्हणजे हार्ट डिसिजेसचे काही वेगवेगळे प्रकार, थायरॉईडचे डिसिजेस, हे सगळं बघायला मिळालेलं आहे. त्यामुळे सेंट्रल ओबेसिटी कमी करणं फार महत्त्वाचं आहे. पण ही सेंट्रल ओबेसिटी कमी करायची म्हणजे कशी करायची, आणि आपल्याला हे आपण कधी आपलं निरीक्षण करायचं की आपलं पोट वाढते आणि त्यानंतर अनेक आजार येऊ शकतात? ही जी काही आपण प्रोसेस म्हणतो ती कशी आपण स्वतःचं त्याचं निरीक्षण करायचं? ॲक्च्युली ओबेसिटी मोजण्याची खूप मोजमापं ह्यांनी काढलेली आहेत, सायन्सने शोधून काढलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात सोपं दोन मी सांगेन. एक म्हणजे तुमचं IBW, ज्याला आपण आयडियल बॉडी वेट असं म्हणतो. तुमचं वजन आणि उंची हे कायम प्रमाणामध्ये पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना आत्तापर्यंत माहिती झालेलं आहे. तुमचं आयडियल वजन किती पाहिजे, तर तुमची हाईट सेंटीमीटरमध्ये जेवढी असते त्याच्यातून 100 वजा केल्यानंतर जेवढा आकडा उरतो तो आकडा म्हणजे तुमचं आयडियल वजन असलं पाहिजे. म्हणजे समजा एखाद्याची उंची असेल 155 सेंटीमीटर, तर तिचं आयडियल वजन असलं पाहिजे 55 किलो. अर्थात असं होत नाही, ह्याच्यात थोडंसं पुढेपाठी झालं तर इट्स नॉर्मल. पण त्याच्याबरोबरच एक दुसरा पॅरामीटर आहे ज्याचं नाव आहे BMI, म्हणजेच बॉडी मास इंडेक्स. म्हणजेच तुमचा हाईट आणि वेट, परत ह्याचं प्रमाण किती व्यवस्थित आहे ह्याचा तो एक इंडिकेटर आहे. आणि सेंट्रल ओबेसिटीसाठी हा पण एक इंडिकेटर महत्त्वाचा आहे. किंवा मी असं म्हणेन सेंट्रल ओबेसिटी बरोबरच BMI आणि IBW हेही महत्त्वाचे आहेत. मग आपला BMI कसा काढायचा, तर तो एक फॉर्म्युला आहे ज्याच्यामध्ये आपली हाईट आणि वेट ह्याचं एक ते कॅल्क्युलेशन आहे. त्याचे खूप म्हणजे काय म्हणतो ना, काटेकोरपणाने खूप कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत. पण मी साधारणपणे सांगेन, साधारणतः 19 ते 25 पर्यंत जर तुमचा BMI असेल तर इट्स ओके. 25 ते 30 पर्यंत असेल तर तुम्ही ओबेस या कॅटेगरीमध्ये मोडताय. आणि जर 30 पेक्षा तुमचा जास्ती BMI असेल तर तुम्हाला खूप जास्ती काळजी करण्याची गरज आहे. तुमच्या वजनाकडे, तुमच्या आहाराकडे, तुम्ही काय औषधं घेत आहात, तुमचे स्ट्रेसेस काय आहेत, तुमची लाईफस्टाईल काय आहे, हे सगळं एकदा रिवाईज करण्याची गरज आहे. कारण सेंट्रल ओबेसिटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तुम्ही आता जसं म्हटलात की लाईफस्टाईल बिघडली आहे आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून आपली जाडी वाढती आहे, लठ्ठपणा येतोय. पण मग आपली ही लाईफस्टाईल नेमकी सुधारायची कशी, असा पण अनेकांसमोर प्रश्न असतो. अनेक जण ते म्हणतात ना की नाईट शिफ्ट करतात किंवा काही जणांचं कामच असं असतं की ते सकाळी लवकर बाहेर पडतात आणि येतातच उशिरा, आणि एक आपलं टायमिंग गेलं, आपली वेळ निघून गेली की झोप येणं बंद होते आणि हळूहळू ती कुठेतरी शरीराला सवय होते. मग मी माझी लाईफस्टाईल बदलावी कशी, हा मुख्य प्रश्न अनेकांसमोर असतो. अगदी तो माझाही प्रश्न आहे वैयक्तिक. बरोबर आहे, हा प्रश्न खूप जणांना पडतो. लाईफस्टाईल बदलायची म्हणजे आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मी एक्सक्लूड करेन जे नाईट शिफ्ट करतात त्यांचा, कारण तो त्यांच्या जीवनाचा भाग आहे, त्यांच्या रोजीरोटीचा सवाल आहे. त्यामुळे आत्ता आपण त्यांना एक्झम्प्ट करूया. हां, त्यांच्यासाठी पण आपण काहीतरी करता येतं आपल्याला. आयुर्वेदात असं सांगितलेलं आहे की जे लोक नाईट शिफ्ट करतात म्हणजे रात्रीचं जागरण करतात, त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी जेवणाच्या पूर्वी खुर्चीत बसून डुलकी काढली तरीसुद्धा त्यांना रात्रीच्या झोपेचं थोडंसं काही पर्सेंटेजमध्ये जे काही त्याचे फायदे आहेत ते मिळू शकतात. त्यामुळे नाईट शिफ्टवाल्यांचा प्रश्न सुटलेला आहे. दुसरं आहे की आपण काय करू शकतो. आपली लाईफस्टाईल थोडीशी निसर्गाप्रमाणे केली पाहिजे. म्हणजे निसर्गात ज्या वेळेला सूर्योदय होतो त्यावेळेला आपण उठलं पाहिजे आणि सूर्यास्तानंतर काही खायचं नाही. या दोन गोष्टी जरी सांभाळल्या तरीसुद्धा खूप आपल्या आपल्या दैनंदिन लाईफमध्ये सकारात्मक बदल घडतो.
सकाळचा थोडासा वेळ एक 20 ते 25 मिनटं हलक्या प्रमाणात व्यायाम करायला पाहिजे. कारण दिवसभर आपण असे फॉरवर्ड बेंडिंगनी कामं करत असतो. म्हणजे बायकासुद्धा धुणं, भांडी, स्वयंपाक किंवा आपण सुद्धा डेस्कवरती लिहायचं असेल तरी पुढे वाकून कामं करतो. मग बॅकवर्ड बेंडिंगची काही कामं आपल्याला करायला पाहिजेत, ज्याच्यामध्ये सर्पासन असेल किंवा धनुरासन असेल किंवा पोटावरचे काही एक्सरसाइजेस आहेत हे आपण करू शकतो. त्याच्यामुळे आपलं शरीर फ्लेक्झिबल राहतं. शरीर फ्लेक्झिबल राहायला हातांची पायाची हालचाल झाल्यानंतर प्रत्येक मसलला ऑक्सिजनची जी गरज असते तो ऑक्सिजन सप्लाय चांगला मिळतो आणि पेरिफेरल रेझिस्टन्स जो असतो किंवा इन्सुलिन रेझिस्टन्स आपण म्हणू, तो जो आजकाल वाढायला लागलेला आहे, ती आपण जेवढं फ्लेक्झिबल राहू तेवढा ती इन्सुलिन रेझिस्टन्स कमी व्हायला पण मदत होते. दुसरं म्हणजे आपण बेकरी प्रोडक्ट कमी करू शकतो. रात्रीचं जेवण आहे ते लवकर जेवू शकतो. संध्याकाळी 7:30च्या नंतर रात्रीचं जेवण जेवायचं नाही. रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो एक सिरल खायचं. म्हणजे आपण पोळी, भाजी, भात, आमटी असा जो आहार घेतो, ज्यांचं वय 30 वर्षापेक्षा जास्ती आहे, ज्यांचं काम बैठं आहे, अशा लोकांनी रात्रीच्या वेळेला समजा एक सिरल म्हणजे मग आणि प्रिफरेबली गहू किंवा नाचणी नाहीतर बाजरी, ज्वारी कुठल्या तरी एका धान्याची किंवा अधूनमधून मिश्र धान्याची भाकरी खाऊ शकता, चपाती खाऊ शकता. त्याच्याबरोबर भाजी, उसळ, पालेभाजी, एक सिरल आणि मग त्याच्याबरोबर काहीतरी भाजी तोंडी लावायला आपण जे म्हणतो असं. एवढं साध्या सोप्या जरी गोष्टी केल्या आणि आपल्या आहारातून साखरेचा अंतर्भाव जेवढा कमी करता येईल तेवढं केलं तर बेटर आहे. एक साधी गोष्ट सांगते तुला. आपण आपल्या 1 महिनाभर शुगर खायची नाही. म्हणजे शुगर असलेले कुठलेही पदार्थ खायचे नाही, गुळ असलेले पण नाही. बऱ्याच जणांचा असा समज असतो की मग साखरेला पर्याय म्हणून गुळ चालेल, तर असं नाही. ती दोघं एकमेकांची सख्खी भावंड आहेत, त्यामुळे त्याने शुगर आहे तेवढीच वाढते. हां, तर आपण समजा जर 1 महिनाभर अजिबात शुगर खाल्ली नाही, म्हणजे साखर नाही, गुळ नाही, तर आपलं वजन काहीही न करता 1 ते 1.5 किलोने आरामात कमी होतं. हे करून बघायचं. खूप छान. म्हणजे अशा काही छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या तुम्ही डाएटमध्ये फॉलो करू शकता. आपल्या दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये थोडेसे चेंजेस करू शकता. मी तर बऱ्याच पेशंट्सना सांगते रात्री 10 नंतर हातात मोबाईल पकडायचा नाही. कारण मग नाहीतर हे लोक काय करतात, सांगताना नाही मला झोपच येत नाही, मग करू काय. तुम्ही मोबाईल नाही घेतला तर नॅचरली तुमचे जे स्लीप हार्मोन्स आहेत, निळा लाईट असतो किंवा लाल लाईट असतो, ह्या सगळ्यांचे परिणाम होत असतात. त्याच्यामुळे आपण ना रात्री 10च्या नंतर 10:30च्या नंतर मोबाईल शक्यतो घ्यायचा नाही. शांतपणे ध्यान करायचं, थोडंसं मेडिटेशन करायचं. दिवसभरामध्ये आपण काय केलेलं आहे, दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ह्याची थोडीशी आपण तयारी केली आणि स्वतःमध्ये थोडासा वेळ गुंतवला तर आपोआप बाकीच्या व्यवधानांकडे तुमचं म्हणजे काय म्हणतो आपण, तुम्ही आपल्याकडे जास्ती फोकस्ड होता आणि आपोआप तुमचं लाईफस्टाईल, तुमचे हार्मोन लेवल, तुमच्या स्ट्रेसेस लेवल या सगळ्या नॉर्मलाइज व्हायला मदत होते. अगदीच. फार महत्त्वाचे तुम्ही टिप्स या निमित्तानं दिलेलेच आहेत. पण आणखीन एक असा एक गैरसमज आहे, जर मला माझं वजन कमी करायचं असेल तर मी उपाशीच राहते, तर हे उपाशी राहणं खरंच योग्य असतं? नाही, एकदम चुकीचा समज आहे. माझ्याकडे डाएटसाठी पेशंट येतात, त्यांचं पहिल्यांदा सांगणं हेच असतं, तुमच्याकडे येण्याच्या पूर्वी आम्ही डाएटचे खूप प्रकार करून बघितले. म्हणजे मी नाश्ता पण सोडला, मी दुपारचं जेवण पण जेवत नाही, किंवा काही जण सांगतात मी रात्रीचं जेवण पण सोडलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की उपाशी राहून डाएट कधीही करायचं नसतं. आणि ही कन्सेप्टच आपल्याकडे नाही आहे की पोटभर खाऊन सुद्धा आपल्याला डाएट करता येतं. फक्त आपण ते काय खायचं हे महत्त्वाचं आहे. कोणीतरी म्हणेल नाही मी फक्त पिझ्झाच खाणार आहे आणि बाकी काही खाणार नाही आणि मग मी नंतरचं जेवण जेवणार नाही, तर असं नाही. तुम्ही किती खाताय ह्याच्यापेक्षा तुम्ही काय खाताय हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि लो कॅलरी असलेल्या नॅचरल, ज्याच्यामधून तुम्हाला विटॅमिन्स जास्त मिळतील, प्रोटीन्स मिळतील, असे अनेक चांगले घटक आहेत, त्याचा पर्याय म्हणून वापर करायचा. आपण काय करतो, आपला चौकट आपली सोडत नाही किंवा आपल्या जिभेची जी टेस्ट डेव्हलप झालेली आहे, चोचले जिभेचे, ते आपण थोडक्यात सोडायला बघत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. पण बेली फॅट कमी करण्यासाठी असे काही आपल्याला खास व्यायाम सांगू शकतो का, किंवा फक्त मी पोटासाठीच काम करणार किंवा त्यावरच मी लक्ष देणार आणि तसेच व्यायाम करणार, असं काही असतं का? आपण माणूस लोक ना खूप असं काय म्हणतो चतुर झालेलो आहोत. आपल्याला सगळं इन्स्टंट पाहिजे, पण निसर्ग आपल्या पुढे आहे. निसर्गाने असं ठेवलेलं आहे की असं एका गोष्टीने किंवा एका एक्सरसाइजने एका ठिकाणचं फॅट कमी झालं असं कधीच होत नाही. निसर्ग सांगतो तुम्ही सगळं करा आणि मी तुम्हाला सगळं एका वेळेला देईन.
म्हणजे आपण एकंदर एक्सरसाइज केला तर आपला बेली फॅट कशाला, आपल्या थायच्या तिथले, आपल्या हातांच्या इथलं फॅट ते सुद्धा कमी व्हायला मदत होतं. पण असं लोकलाइज्ड फॅट कमी होणारा कुठलाही एक्सरसाइज नाही आहे. पण असं होतं की तुम्ही एखादा मसल जर रिपीटेडली वापरत राहिलात किंवा त्याचे एक्सरसाइज करत राहिलात तर ते मसल टोनअप होतात आणि त्यामुळे त्यांची स्ट्रेंथ चांगली होते. त्यांचा असा पिशपिशीतपणा असतो किंवा लूज पडलेले असतात ते थोडं कमी व्हायला मदत होते. पण असं पर्टिक्युलरली एकच एक्सरसाइज केला आणि माझं बेली फॅट गेलं असं काय असं अजून निघालेलं नाही आहे. बरं. पण अनेकदा आपण बघतो की सोशल मीडियावर वेट लॉस करण्यासाठी काही घरगुती उपाय सांगितलेले असतात. म्हणजे तुम्ही अमुक अमुक गोष्टीसोबत अमुक अमुक गोष्ट हो, असं हो, मिक्स हो, करून हो. खा, म्हणजे वजन तुमचं अगदी 5 Fast, दिवसात हां, fast कमी कमी होणार. होणार किंवा अगदी आठवड्यामध्ये कमी होतं. खरंच असं होतं? असं नाहीये. काही काही त्याच्यातले नुसके आहेत ना ते खरंच चांगले आहेत. एक दालचिनीचा नुसका आहे बघ. सकाळी उठल्यावरती दालचिनी तुम्ही घेतली किंवा ओव्याचं पाणी घेतलं, ह्याने काय होतं ना, जिरा पाणी पण सांगितलं जातं. आहे हे जे आपले इंडियन क्युलिनरीज आहेत किंवा इंडियन मसाले जे आहेत त्यातले काही काही मसाले आहेत ना ते तुमचं बेझल मेटाबॉलिक रेट जो आहे तो कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत करतात. हो. त्यामुळे तुमचं अति प्रमाणामध्ये खाल्लेलं असेल तर ते पण पचन व्यवस्थित करणं आणि त्याच्यातून फॅट अक्युम्युलेशन न होणं ह्याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी मदत करतात, पण ते प्रमाणातच. आणि मी परत तेच सांगेन की कुठल्याही गोष्टीचं सातत्य महत्त्वाचं आहे. म्हणजे 4 दिवस केलं आणि सोडून दिलं असं उपयोगाचं नाहीये. तुम्ही सलग 1 वर्ष करा, मग तुम्हाला त्यांचे दृश्य स्वरूपामध्ये रिझल्ट्स बघायला मिळतील. आणि असं कुठंच हे नाहीये की अमुकच एक खाल्ल्यानंतर सगळं व्यवस्थित झालं. असं असतं तर जगामध्ये सगळ्यांचीच वजनं आटोक्यामध्ये राहिली असती ना. सो हे नाहीये बरोबर. पण आता सध्या सोशल मीडियावर वेट लॉस करण्यासाठी खूप मेडिसिन सांगितले जातात किंवा आता इंजेक्शन्स पण आलेली हो, आहे हो. की तुम्ही एक इंजेक्शन टोचा तुमचं एकदम वजन कंट्रोलमध्ये राहणार आणि तुम्ही स्लिम ट्रिम दिसाल, असं असं काहीतरी ते सगळं असतं. पण हे कितपत सुरक्षित आहे? नाहीये, अतिशय धोकादायक आहे. ऑक्झेम्पिक नावाचे इंजेक्शन आहे, मुंजारो, अशी अनेक इंजेक्शन्स आहेत की जी आता ब्युटी सलून्समध्ये पण सर्रास दिली जातात. आणि मी बघितलं ब्युटी सलूनमध्ये येणाऱ्या बायकांचं तर काही अक्षरशः म्हणजे वजन किती असेल समजा जर एक 60 किलो आहे आणि त्यांचं IBW नुसार येतं 55 किलो, म्हणजे 5 ते 6 किलोसाठी दे आर गोइंग टू टेक दॅट इंजेक्शन. पण त्या इंजेक्शनचे साईड इफेक्ट काय आहेत हे कोणीच बघायला जात नाही. त्या इंजेक्शनने ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, तुमची भूक मंदावते, तुमची सटायटी लेवल वाढते, म्हणजे थोडंसं खाल्लं तरी पोट भरल्यासारखं वाटतं. आपल्या शरीरामध्ये ग्रेलिन आणि लेप्टिन ही 2 हंगर हार्मोन आणि सटायटी हार्मोन्स आहेत. त्यांचं जे काम आहे म्हणजे आपण जेवढं खातो, आपल्याला भूक आहे तेवढंच आपण खातो आणि खाल्ल्यानंतर आता मला पुरे आहे, ही नॅचरल जी भावना असते ती भावना ह्या इंजेक्शन्सने कमी केली जाते. म्हणजे भूक मारली जाते थोडक्यात आणि ती हार्मोन लेवलला मारली जाते. आणि मी मगाशी म्हटलं तसं की एक हार्मोनचा पाय दुसऱ्याच्या गळ्यामध्ये आहे, त्यामुळे हार्मोन आपल्या शरीरातलं एक बिघडलं की त्याचे परिणाम दुसऱ्या हार्मोनवर आणि इतर शरीराच्या अवयवांवरती होतं. त्यामुळे हे असं अजिबात करायचं नाही. मी नेहमी पेशंट लोकांना एक उदाहरण देते. आपल्या इकडे कोकणात वापरलं जातं बघ, सशाची पारद करायची आहे तर डुकराचा पेट कशाला पाहिजे. म्हणजे तुमचं गोल जर छोटंसं असेल, तुम्हाला थोडंसंच वजन कमी करायचं आहे तर त्याच्यासाठी एवढी तयारी कशाला करायला पाहिजे. म्हणजे ससा एवढासा ते डुक्कर एवढं, मग तुम्हाला जर एवढंच अचीव करायचं आहे तर एवढं सगळं तुम्ही हे कशाला करता ना, एवढा त्रास किंवा त्याचे साईड इफेक्ट कशाला ओढवून घेता. साधा तुम्ही आहारामध्ये बदल करा, तुमची लाईफस्टाईल जी आहे ती हेल्दी ठेवा, एक्सरसाइज करा, पुरेशी झोप घ्या, थोडंफार मेडिटेशन करा आणि जे काही करता आहात त्याच्यात फक्त सातत्य ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अगदीच जसं तुम्ही म्हटलात की सातत्य प्रत्येक गोष्टीत राहणं गरजेचं आहे, तरच त्याचे तुम्हाला रिझल्ट लवकर दिसतील. पण याबरोबरीनं असं एक निरीक्षण नोंदवलं जातं, ते म्हणजे पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण अधिक दिसतं. हे एक. आणि दुसरं, जेव्हा प्रेग्नेन्सी नंतर महिलांचं वजन एकदम वाढतं, म्हणजे एकदम बारीक असणारी मुलगी अचानक जाड होते, त्याची नेमकी काय कारणं असू शकतात. किंवा कधी कधी असंही होतं की लग्नही झालेलं नाही आहे तरीसुद्धा बारीक असणाऱ्या मुली अचानक लठ्ठ होतात आणि एक जो म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन असतो तो लोकांचा बिघडतो किंवा कुस्तिकपणे ते 4 चौघांमध्ये विचारतात, अगं तू एवढीशी बारीक होतीस, अचानक कशी काय जाड दिसू लागली आहे. या 3 मुद्द्यांवर आपण कशी काय मांडणी करू शकता? असं आपण म्हणू शकतो की स्त्रियांमधला हार्मोनल जो वरखालीपणा आहे हा पुरुषांच्या तुलनेने थोडासा जास्ती असतो.
स्त्रियांमध्ये PCOD नावाचा आजार असतो, ज्याच्यामध्ये परत हार्मोनल इम्बॅलन्स असतो आणि ज्याच्यामध्ये ना FSH LH ही जी स्त्रीत्वाची हार्मोन्स असतात किंवा इस्ट्रोजेन प्रोजेस्टेरॉन ह्यांचं संतुलन बिघडल्यामुळे शरीरामध्ये ओबेसिटी येते आणि त्याच्यामुळे ओव्ह्युलेशन होत नाही. मग असं म्हटलं जातं ॲक्च्युली की जर मासिक पाळी व्यवस्थित येत असेल तर त्या स्त्रीचं सगळं शरीरातले हार्मोनल लेवल आहे तर ती व्यवस्थित राहते, किंवा HPO ॲक्सिस जो आहे तो जर व्यवस्थित असेल तर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित काम करते. आजकाल PCODचा आजार वाढल्यामुळे स्त्रियांमध्ये ओबेसिटी आपल्याला बघायला मिळते. दुसरं आहे हायपोथायरॉइडिझम. हायपोथायरॉइडिझम ज्यांच्यामध्ये आहे त्यांच्यामध्ये सुद्धा अनएक्सप्लेन्ड म्हणण्यापेक्षा अनकंट्रोल्ड आपण म्हणू की आत्तापर्यंत बरी होती पण हायपोथायरॉइडचा त्रास सुरू झाला आणि अचानक वजन वाढलं तिचं, हे पण होतं. प्रेग्नन्सी हे एक निसर्गाने जे वरदान दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्या ग्रोईंग बेबीसाठी सुरक्षा कवच म्हणून त्या स्त्रीमध्ये नॅचरली एक 5 ते 7 किलोचं फॅट शरीरामध्ये डिपॉझिट होतं, जे पुढच्या साईडला सेंट्रल ओबेसिटी म्हटलं ना तसं पुढच्या भागामध्ये आणि थोडंसं बटक्सच्या एरियात. कारण ती स्त्री पडली, तिला समोरून कुठे धक्का लागला तर त्या बाळाला त्रास होऊ नये ह्यासाठी निसर्गाने दिलेली ती एक देणगी आहे खरं तर. आणि दुसरं मी एक फनी माझं ऑब्झर्वेशन तुला असं सांगेन की बायकांना, तू म्हटलीस ना ज्या डिलिव्हरीच्या अगोदर एकदम बारीक असतात, खूपशा बायकांचं मी असं बघितलंय की जे पूर्वी म्हणजे प्रेग्नन्सीच्या पूर्वी 1 ते 1.5 पोळी एवढाच त्यांचा आहार होता, एवढासाच भात त्यांचा आहार होता. प्रेग्नन्सीमध्ये ना नॅचरली तुमचा BMR वाढतो. BMR म्हणजे बेझल मेटाबॉलिक रेट, कारण शरीराला तेवढी गरज असते, त्यामुळे शरीराची भूक पण वाढते आणि ती स्त्री नॅचरली खायला लागते. म्हणजे जी स्त्री नको हे नको ते नको असं करते ना, ती प्रेग्नन्सीच्या काळात हे खाऊ की ते खाऊ, खाल्लं तरी मला भूक लागली आहे. रात्री 2-2 वाजता उठून सुद्धा काही पेशंट भूक लागली आहे म्हणून खातात आणि ही मेमरी बहुतेक जात नाही त्यांची डिलिव्हरीच्या नंतर सुद्धा. ज्या वेळेला बाळ बाहेर आलेलं आहे, शरीराला पूर्ण आता बॅलन्सची गरज आहे आणि पूर्वीच्या एवढ्या कॅलरीजची गरज नाही आहे, हे अशा स्थितीमध्ये सुद्धा त्यांची ती मेमरी विसरत नाही आणि मग ते कंटिन्यू खाणं तसंच चालू राहतं. हे एक कारण आहे. आणखी एक मुद्दा असा आहे की स्त्री ज्या वेळेला घरामध्ये स्वयंपाक करत असते त्यावेळेला कधी कधी अंदाज चुकतो आणि थोडंसं शिल्लक राहतं, फ्रीजमध्ये शिल्लक राहतं. मग दुसऱ्या दिवशी ते टाकण्याच्या पेक्षा ती सगळ्यांना आग्रह करते की अरे हे एवढंसंच राहिलेले खा, तेवढं राहिलेले खाऊन टाका. घरातल्या लोकांना तसं काही खायचं नसतं किंवा हे नाही आम्हाला नको असं करतात आणि ते आपलं अंग काढून घेतात. मग तीच करणारी आहे आणि घराचं बजेट पण सांभाळणारी आहे. अशा वेळेला ती विचार करते एवढा सगळा मसाला घातलेला, एवढे सगळे चांगले चुंगले पदार्थ घालून केलेला एखादा खाण्याचा पदार्थ असेल तो टाकून कशाला द्यायचा, जाऊ दे त्यापेक्षा आपणच खाऊया. आणि मग त्याच्यामुळे असं होतं की बाहेर टाकण्यापेक्षा आपण पोटाचं डस्टबिन बनवतो आणि मग ते पोटात डस्टबिनमध्ये जातं आणि मग त्याचे परिणाम आपल्याला दिसतातच आहेत. नेहमी मी एक उदाहरण देते की तुम्ही बँकेमध्ये पैसे टाकता, तुम्ही पैसे टाकल्यानंतर जर ते विड्रॉ नाही केले तर काय होईल, तुमचा बँक बॅलन्स वाढत जाणार आहे, तुमचं अकाउंट फुगत जाणार आहे, जे आपल्याला आवडतं. पण तेच जर तुम्ही पोटाचं डस्टबिन केलं, पोटामध्ये डंप करत राहिलात, हे नाही शिल्लक राहिलेलं हे खाऊन टाकलं, ते खाल्लेलं आहे, असं समजा जर सगळं खात राहिलात आणि बाहेर टाकायचं सोडून स्वतःचा शरीराचा कॅलरीचा बॅलन्स वाढवत राहिलात तर ते कुठेतरी रिफ्लेक्ट होणारच आहे ना. आणखीन महिलांचा एक मोठी समस्या मला ती वाटते म्हणजे शिळे पदार्थ खाण्याची त्यांना खूप जास्त काय आवड असते की काय ठाऊक नाही, पण अगदी आपल्या आई, काकी, आजी यांमध्ये ती सवय जास्त मोठ्या प्रमाणात दिसतात. असं शिळं अन्न खाणं शरीरासाठी कितपत हानिकारक असू शकतं याबद्दल आपण नक्की बोलूया. नाही बोललं तर पाहिजेच. ॲक्च्युली असं नाही आहे की त्यांना शिळं खाण्याची आवड आहे, हे चुकीचं आहे. खरं तर त्यांना आवडतं, नाही कशाला, पण तो एक स्त्रीत्वाचा स्वभाव आहे की घरातल्या पुढे येणाऱ्या लोकांना ते पुरेल की नाही पुरेल, त्यामुळे ती स्वतःला तयार करून सुद्धा ती खात नाही आणि मग बाकीच्यांनी खाऊन शिल्लक राहिल्यानंतर ते खाल्लं जातं. असं आपण म्हणतो की फ्रीजमध्ये ठेवलेला पदार्थ सुरक्षित असतो, पण तो तसा नसतो, कारण फ्रीजमध्ये सुद्धा बॅक्टेरियाज असतात आणि फ्रीजमधल्या अन्नामधून सुद्धा फूड पॉयझनिंग होऊ शकतं, त्यामुळे ते खाणं टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट की एखादा पदार्थ जेव्हा शिळा होतो त्यावेळेला त्याची न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू कमी व्हायला लागते,
त्यातले विटॅमिन्स जे आहेत किंवा मिनरल्स जे आहेत त्यांचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं आणि शरीराला ते जे ऊर्जा देणार आहेत किंवा शरीरामध्ये आपण जी एनर्जी म्हणू, पॉझिटिव्ह एनर्जी मिळणार आहे, ती एनर्जी मिळण्याचं प्रमाण कमी होतं. म्हणून तुम्ही नेहमी बघा की ताजा अन्न खाल्लं की आपल्याला खूप जास्ती सकारात्मक विचार येतात. तेच फ्रीजमधलं खाल्लेलं, शिळं खाल्लेलं, त्यांच्या मनामध्ये निगेटिव्हिटी जास्ती असतात. हा एक सायंटिफिकली प्रूव्ह झालेला थिसिस आहे. तर बायकांनी ते टाळलं पाहिजे की शिळं खाल्ल्यानंतर काही मिळणार नाहीये. त्यापेक्षा तुम्ही पोर्शन करताना, पोर्शन म्हणजे प्रत्येक व्यक्तीने किती खायचं त्याचा अंदाज करून त्याप्रमाणे आहार बनवा आणि स्वतःचं पोर्शन खाऊन घ्या. मी नेहमी बायकांना सांगते की नवऱ्यासाठी जेवायला पाठीमागे म्हणजे पाठीमागे राहणं हे काही त्याच्यावरती प्रेम दाखवण्याचा एकमेव उपाय असं नाही. तुम्ही इतर पर्यायांनी सुद्धा ते प्रेम दाखवू शकता ना. पण तो जर चुकीच्या वेळेला येऊन जेवत असेल तर तुम्ही पण त्याच्यासाठी थांबणं हे तुमच्याही आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्याच्यासाठी तर आहेच, पण तुम्ही निदान स्वतःचं तरी आरोग्य व्यवस्थित सांभाळा. कारण स्त्रिया हे बॅकबोन आहेत घराच्या. अगदीच. त्या जर व्यवस्थित राहतील, त्या जर आरोग्याविषयी जागरूक राहतील तर पूर्ण घर व्यवस्थित राहणार आहे. खरं तर हेच उत्तर अपेक्षित होतं. अनेक स्त्रिया, खरं तर प्रत्येक घरात ही परिस्थिती असते. त्यांना अगदी सांगितलं जरी कळकळीने की तुम्ही शिळान्न खाऊ नका, तरी मी म्हटलं की आवड आहे की काय, अगदी तसाच प्रश्न पडतो. वागतात तसं. म्हणजे बाहेर टाकून देण्याऐवजी मी ते खाऊन टाकते, अशी कुठेतरी मानसिकता असते त्यांची. ती थांबणं गरजेची आहे, कारण कळत नकळतपणे याचे शरीरावर गंभीर परिणाम होत असतात. आता आपल्या पुढच्या मुद्द्याकडे आपण वळूया. जसं आपण महिलांमध्ये बघितलं, अगदी तसंच आता लहान मुलांमध्ये लठ्ठपणाचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. लहान मुलं अगदी ओबेस असल्याचं आपल्याला दिसतं किंवा ओव्हरवेट दिसतात. तर किती त्यांच्या शरीरासाठी ते हानिकारक ठरू शकतं? नक्कीच हानिकारक आहे. आणि हानिकारक म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचा रोल आहे तो बेकरी प्रॉडक्टचा, पहिली गोष्ट. आणि दुसरं म्हणजे अजिबात व्यायाम करायचा नाही, व्यायामाचा अभाव. मोबाईलवरती गेम खेळत राहणं, अजिबात घरामध्ये काम पण नाही करायचं, नुसतं बसून राहायचं. शाळेमध्ये जाता येता स्कूल बस असते, इकडे तिकडे क्लासला जाताना आई स्कूटीवरून सोडते. ह्या अनेक गोष्टींचा जेव्हा आपण उहापोह करतो त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं की ह्या लहान मुलांमध्ये सुद्धा आता टाईप 2 डायबिटीस आपल्याला बघायला मिळतोय. अक्षरशः 12-13 वर्षाच्या मुलांना सुद्धा हार्ट अटॅक यायला लागलेले आहेत. आणि मी नेहमी सांगते की आपण बेकरी प्रॉडक्टमध्ये जे ट्रान्स फॅट वापरतो त्याच्याबद्दल असं म्हटलं जातं, तुम्ही व्हेजिटेबल फॅट वापरा किंवा एखादा तळलेला पदार्थ वापरा, तोही अतिप्रमाणात हानिकारक आहेच, पण त्याला एक्झिट आहे, शरीराच्या बाहेर जायला वाट आहे. तुम्ही ट्रान्स फॅट खाल्ल्यानंतर ते शरीराच्या बाहेर जायला त्यांना जागाच नाहीये. दे हॅव टू डिपॉझिट इन युअर बॉडी. आणि मग ते कुठे डिपॉझिट होतात तर आपल्या रक्तवाहिन्या असतात ना त्याच्या आतल्या स्तरामध्ये त्या डिपॉझिट होतात. आणि मग त्यामुळे काय होतं, आपला डायमीटर असतो ना रक्तवाहिनीचा, तो हळूहळू कमी व्हायला लागतो. आणि त्याच्यामुळे मग हृदयाला रक्तपुरवठा व्यवस्थित न होणं किंवा ब्लड प्रेशरचा त्रास होणं, हार्टची वेगवेगळी जी लक्षणं आहेत, म्हणजे चालताना धाप लागते, कारण हृदयाला सुद्धा रक्तपुरवठ्याची गरज असतेच ना. आणि हा डायमीटर कमी झाल्यामुळे हा रक्तपुरवठा कमी होतो. अतिप्रमाणामध्ये गोड खाल्ल्यामुळे मुलांमध्ये मधुमेह बघायला मिळायला लागलेला आहे. ओबेसिटी वाढल्यामुळे म्हणजे त्यांच्या गुडघ्यांवरती त्याचा त्रास होतो, कारण तुम्ही वजन शरीराचं कॅरी करतात. तुमचे जे गुडघे आहेत ते शरीराचं वजन कॅरी करणारे किंवा तुमच्या पाठीचा मणका जो आहे ते वजन कॅरी करतात ना. मग अतिप्रमाणामुळे त्यांच्यावरती पण त्रास होतो. म्हणूनच आता लहान वयामध्ये स्लिप डिस्क सारखं किंवा इंटरव्हर्टेब्रल डिस्क असते ती प्रोलॅप्स होणं, नी जॉईंटला काय म्हणतो आपण झीज होणे नी जॉईंटची, हे आजकाल त्या मुलांमध्ये पण बघायला मिळायला लागले. आणि ह्याची कारणं त्याच्यामध्येच आहेत. परत मी तेच म्हणेन, ओबेसिटीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमची बिघडलेली जीवनशैली. अगदीच फार मोठं कारण आहे आणि त्यानंतरच अनेक गोष्टी आणि अनेक त्रास त्यातूनच निर्माण होत असतात. पण अनेकदा वजन कमी करताना काही चुका होतात आपल्याकडून आणि त्याचे परिणाम फार मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरावर दिसून येतात. तर त्या चुका कोणत्या, त्याविषयी तुम्ही काय सांगाल? सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात मोठी चूक म्हणजे अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स. म्हणजे वजन असेल 70-80 किलो, पण 1 महिन्यामध्ये मला 60 किलोवरती यायचं आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे हितकर नाही आहे. तुमचं दर आठवड्याला फक्त अर्धा किलो वजन कमी होणं हे हेल्दी वेट लॉसचं लक्षण आहे. त्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्ती करायला गेलात तर त्याचाही शरीरावरती परिणाम होतो. हां, तुमचं हे वजन वाढलेलं आहे, हे जंक फूडमुळे वाढलेलं आहे, बाहेरच्या खाण्यामुळे वाढलेलं आहे किंवा ट्रान्स फॅट, तुम्ही बेकरी प्रॉडक्ट जास्ती खाताय, खूप गोड खाताय, त्याच्यामुळे वाढलं असेल तर ते तुम्ही
बंद केल्यानंतर अक्षरशः महिन्याला 3-3, 4-4 किलो वजन कमी होतं. पण जर तुम्ही थोडेसेच ओबेस आहात आणि तुम्हाला नॉर्मल करायचं असेल तर हेल्दी वेट लॉस करणं पण महत्त्वाचं असतं, ज्याच्यामध्ये फक्त आठवड्याला अर्धा किलो वजन कमी करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते आपण करत नाही. आपण ना नेटवरती खूप फॅट डाएट्स बघत जातो, म्हणजे मी फक्त सॅलडच खाणार आहे किंवा मी आता स्प्राउट्सच फक्त खाणार, आणि मग ते किती खातो आपण, 15 दिवस खातो, 1 आठवडाभर खातो आणि एक्सपेक्टेशन्स काय ठेवतो की माझं वजन कमी झालं पाहिजे. ॲक्च्युली कॅरम आपण खेळताना नाही का, तो एखादा स्ट्रायकर मारल्यानंतर पुढे जाऊन रिबाउंड होऊन येतो, तसं तुम्ही तुमच्या शरीराच्या इच्छा अशा जर अचानकपणे खूप मारल्या तर ते रिबाउंड परत बाहेर येतं. म्हणजे तुम्ही तुमची भूक मारली ना की काही काळानंतर ती खूप वेगाने उफाळून येते आणि मग आपण ते सगळं सोडून देतो आणि परत आहे ते खायला सुरुवात करतो. ही आपण सगळ्यात मोठी चूक करतो. दुसरं एक करतो म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीत सातत्य ठेवत नाही. तुम्हाला साधं पोळी भाजी भात आमटी एवढं जरी खाल्लं तरी सुद्धा तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहू शकतं, पण त्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. आपण आज एका वेळेला जेवणार, उद्या दुसऱ्या वेळेला जेवणार, परवा खूप जास्ती पोर्शन साईज खाणार, नंतर अजूनच काहीतरी वेगळं काहीतरी आपण काय म्हणतो पार्टीला जाणार, तिथे खाण्यापिण्याच्या वेळा बदलणार आपल्या. हे सगळं करण्यापेक्षा वेळेमध्ये सातत्य, प्रमाणामध्ये सातत्य आणि तुमचा पोर्शन साईज कंट्रोल करणं हे पण महत्त्वाचं आहे. हे आपण करत नाही, ही एक आपण मोठी चूक करतो. आणि गुगल करून स्वतःचा डाएट प्लॅन ठरवत असतो. हे अतिशय चुकीचं आहे, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये काही डिफॉर्मिटीज ऑलरेडी असतात. काही जण मुळातच ॲनिमिक असतात, काही जणांमध्ये कॅल्शियम डिफिशियन्सी असते. आपणच आपला डाएट ठरवल्यानंतर त्या डिफिशियन्सीज अजून वाढू शकतात. त्यामुळे मी सगळ्यांना असं आवाहन करेन की ज्यांना ओबेसिटीचा प्रॉब्लेम होतोय किंवा ज्यांना असं वाटतंय आपलं वजन कमी करणं गरजेचं आहे, त्या लोकांनी आहार तज्ज्ञाचा सल्ला घ्यावा. ॲटलिस्ट आहार तज्ज्ञाकडून निदान पहिलं एक कन्सल्टेशन तरी घ्या, त्यांच्याशी चर्चा करा. हेल्दी डाएट म्हणजे काय हे त्यांच्याशी बोलून ठरवा, न की गुगल करून. त्यामुळे ते आपण करत नाही, ही आणखी एक आपण चूक करतो. ओबेसिटीचा विचार करताना ना आपल्याला फॅट सेल थेरीचा पण एक विचार करायला लागतो. काय आहे फॅट सेल थेरी? तर त्याच्यात असं म्हटलेलं आहे की एखादी व्यक्ती जन्माला आल्यानंतर पहिल्या 3 महिन्यांपर्यंत तिच्या शरीरामध्ये फॅट सेल तयार होतात. नंतरच्या लाईफमध्ये त्याची संख्या वाढत नाही, त्याचा फक्त आकार वाढत राहतो. त्यामुळे जी लोक मुळात जन्माला येताना ओबेस म्हणूनच जन्माला आलेली असतील किंवा ज्यांचा अनुवंशिकतेने ज्यांच्यामध्ये ओबेसिटी आलेली असते, त्यांच्यामध्ये फॅट सेलची संख्याच मुळात जास्ती असते. आणि जर संख्या जास्ती असेल तर ती आपल्याला कंट्रोल करता येत नाही. त्याचा साईज जर वाढला असेल तर तो आपण कमी करू शकतो. त्यामुळे असं बघण्यात आलेलं आहे की ज्या लोकांचं वजन एक ठराविक काळापर्यंत कमी होतं आणि नंतर अचानक वाढलेलं आहे, तर त्या लोकांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की त्या लोकांचं वजन कमी होऊ शकतं. पण मुळातच जे खूप ओबेस आहेत, ज्यांच्यामध्ये फॅट सेलची संख्या पण जास्ती आहे आणि त्यांचा आकार पण जास्ती आहे, त्यांच्यामध्ये वजन कमी होणं थोडं टेडियस वर्क असतं. आणि प्रॉब्लेम असा होतो की ते लोकच खूप हट्टाला पेटलेले असतात की आमचं वजन कमी व्हायलाच पाहिजे, तर त्यांचं कमी होऊ शकत नाही. त्यांनी मग काय करायला पाहिजे की आपली ओबेसिटी चांगल्या पद्धतीने कॅरी करायला पाहिजे आणि हेल्दी राहण्यासाठी आपण कसे फ्लेक्झिबल राहू ह्या दृष्टीने प्रयत्न करायला पाहिजे. कारण आपण डाएट केलं किंवा एक्सरसाइज केला, पुरेशी झोप घेतली तर हे जे वाढलेलं फॅट असतं, त्या सेलमध्ये जे वाढलेलं फॅट असतं ते कमी होतं, पण संख्या जी आहे ती मुळात आहे तेवढीच राहते. ही एक थेरी आपल्याला प्रत्येक वेळेला ओबेसिटीचा विचार करत असताना कन्सिडर करायलाच पाहिजे. शेवटचा जाता जाता प्रश्न, या निमित्तानं तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय टिप्स देऊ इच्छिता? सगळ्यात महत्त्वाची मी टीप देईन की ओबेसिटी हे काही सौंदर्याचं मोजमाप नाही आहे किंवा त्याच्यावरती सौंदर्य, ओबेसिटी आहे म्हणजे सौंदर्य नाही आहे असं नाही आहे. जे काही देवाने दिलेलं आहे ते छानपणे कॅरी करता आलं पाहिजे. अशा कितीतरी मी व्यक्ती तुला सांगेन, महनीय व्यक्ती आहेत. अगदी आपली डान्स डिरेक्टर कोण, फराह खान ना, ती पण ओबेसच होती. आता त्या सिरियल्स ह्याच्यामध्ये हास्य जत्रेमध्ये वनिता खरात, त्या पण चांगल्याच ओबेस आहेत, पण त्या स्वतःच्या शरीराला किती छान कॅरी करतायत. विशाखा सुभेदार खूप जणी आहेत. ह्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही ओबेस जरी असलात तरी सुद्धा सुरुवात करताना पहिल्यांदा फ्लेक्झिबिलिटी वाढवा. म्हणजे ओबेसिटीचा तुमचा जर रिव्हर्स जर्नी करायचा असेल तर त्याचा डाएटपासूनच सुरुवात करायला पाहिजे असं नाही. तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढवा, तुमचा व्यायाम वाढवायला लागा, त्याच्यात सातत्य ठेवा. दुसरी गोष्ट, अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स ठेवू नका. आयुर्वेदाने असं सांगितले की त्याच्यात एक धातुसारता कन्सेप्ट आहे.
म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे 7 धातू आहेत. त्यातलं मांससार आणि मेदोसार म्हणजे काही व्यक्ती असतात हे मुळातच थोडेसे जाड असतात. त्याच्यामध्ये एक अशी थेरी आहे की फॅट सेल थेरी नावाची एक थेरी आहे, ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं असतं की किंवा हे एक बऱ्याच वर्षांपासूनचे हे कन्सेप्ट आहे की तुम्ही जेव्हा जन्माला येता तुमच्या वयाच्या पहिल्या 3 महिन्यांपर्यंत तुमच्या शरीरातले फॅट सेल आहे त्याची संख्या ठरत असते. ती एक ठराविक प्रमाणामध्ये वाढत असते. साधारणतः 3 महिन्यानंतर तुमच्या फॅट सेलची संख्या फारशी वाढत नाही, त्याचा फक्त साईज वाढतो. आणि ओबेसिटीमध्ये अनुवंशिकता हा रोल पण फार महत्त्वाचा आहे. जर तुमच्या आई वडिलांपैकी एक व्यक्ती जरी ओबेस असेल तरी त्यांची मुलं ओबेस होण्याची शक्यता ही 50% असते. त्यांनी उगाचच अगदी शेवग्याच्या शेंगेसारखं बारीक होण्याचा प्रयत्न नाही करायचा. त्यांनी आपण हेल्दी कसं राहू ह्याच्याकडे लक्ष ठेवायचं. आपले रिपोर्ट्स व्यवस्थित आहेत ना, आपलं खाणं व्यवस्थित आहे ना, आपल्याला आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही प्रॉब्लेम्स येणार नाहीत ना, ह्याची काळजी घेतली पाहिजे. आणि मग आपल्याला असं बघितलं पाहिजे की जर वजन आपल्याला कमी करायचं असेल तर मी म्हटलं तसं डायटिशियनचा तुम्ही व्यवस्थित सल्ला घ्या, व्यवस्थित तुमचा आहार असू देत, तुमची लाईफस्टाईल व्यवस्थित ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे हा ब्युटीचा मोजमाप नाही आहे. तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार गंभीरपणे तुमच्या आहाराकडे आणि एकंदर तुमच्या बॉडी मास इंडेक्सकडे किंवा हे जे सगळे पॅरामीटर्स आहेत ह्याच्याकडे बघा. आणि हे सगळं स्वतःचं स्वतः ठरवू नका. तुमच्या एखाद्या फॅमिली डॉक्टरकडे जा किंवा तुमच्याजवळ कोण कन्सल्टंट वाटत असेल त्यांच्याकडे जा. सगळ्यात महत्त्वाचं आहार तज्ज्ञाचा ह्याच्यासाठी सल्ला घ्या आणि स्वतःचे डॉक्टर ओबेसिटीच्या बाबतीत तरी होऊ नका. खूप छान पद्धतीनं तुम्ही हे सगळं समजवून सांगितलं. खरं तर म्हणजे लठ्ठपणाविषयी अनेक गैरसमज होते ते या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांचे नक्कीच दूर झाले असतील अशी आशा बाळगायला काही हरकत नाही. खरं तर धन्यवाद या सगळ्यासाठी. अगदी वेळात वेळ काढून तुम्ही आलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल तुमचे सुरुवातीला आभार. आणि जसं मॅडमनी सांगितलं की तुम्ही 0 फिगर आहात किंवा शेवग्याची शेंग आहात म्हणजेच तुम्ही तंदुरुस्त आहात आणि लठ्ठ आहात म्हणजे कुरूप आहात अशातला विषय नाही. आपला जो कॉन्फिडन्स आहे, आपल्याला आपला लठ्ठपणासुद्धा कॅरी करता आला पाहिजे, पण त्यासाठी थोडंसं कामसुद्धा करायला हवं. जर आपल्या मॅडमचे हे काही आपण टिप्स, आपण सल्ले ऐकले तर नक्कीच आपल्या शरीरावर त्याचे बदल नक्कीच दिसून येतील. त्यामुळे लठ्ठपणा हा केवळ दिसण्याचा विषय नाही तर तो आरोग्याशी संबंधित एक गंभीर मुद्दा आहे. योग्य आहार, नियमित शारीरिक हालचाल, पुरेशी झोप आणि तज्ज्ञांचा सल्ला या 4 गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर मात्र आपल्या आयुष्याचा मजबूत पाया निर्माण होईल. आणि हा संवाद जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर तो आपल्या कुटुंबीय आणि मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. आता मी इथंच थांबतेय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह.